माय मराठी माय बोलीचं महाचॅनल 95व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाची घोषणा झालेली आहे। हे संमेलन लातूर जिल्ह्यातल्या उदगीरला होत पार पडणार आहे। संमेलनाची तयारी वेळ कमी मिळालेला असतानासुद्धा संमेलनाची जय्यत तयारी सुरू आहे। हजारो हात रापत आहेत, हजारो दानशूर व्यक्ती पुढे येत आहेत आणि हे सगळं बघ म्हणजे थक्क होण्यासारखं सगळा प्रकार आहे। आणि ह्या सगळ्याच्या मागं जे बिहाइंड दी कर्टन म्हणतात किंवा पडद्यामागचे सूत्रधार किंवा कुणामुळे होतं, त्यातलं एक महत्त्वाचा घटक म्हणजे आमचे रामभाऊ अर्थात रामचंद्र तिरुके, जे की केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि त्यांचे सहकारी माझ्यासोबत आहेत, आमचेही सहकारी मित्र आहेत, रामदास केदार कवी गीतकार, रसूलदा पठाण आमचे कवी आहेत। तर आज मी संमेलनाच्या संदर्भात तुमच्याशी मनमोकळे गप्पा मारणार आहे, कारण मी सुद्धा तुमचाच कुटुंबातला एक घटक आहे, माझंही ते दायित्व बनतं। रामभाऊ, काय चालली तयारी? एकंदरीत उदगीरच्या ह्या ऐतिहासिक होत असलेल्या 95व्या मराठी साहित्य संमेलनाची, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची तयारी जोरात सुरू आहे आणि सर्व स्तरातले अत्यंत जबाबदार असलेले नागरिक पुढे येत आहेत आणि त्या प्रत्येकाला वाटतं आहे की उदगीरच्या भूमीत होत असलेलं हे संमेलन संस्मरणीय व्हावं। लातूर जिल्हा याचं कार्यक्षेत्र आहे, उदगीरला जरी होत असलं तरी लातूर जिल्ह्यातल्या सर्व मान्यवरांना आम्ही याच्याशी जोडणार आहोत, मग राजकीय असतील, सामाजिक असतील, साहित्यिक असतील, सांस्कृतिक असतील, त्या सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांना आम्ही या संमेलनाशी जोडण्याचा प्रयत्न करत आहोत। मी योगायोगाने या शैक्षणिक संकुलाचा अर्थातच महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो, मराठवाडा साहित्य परिषदेच्या केंद्रीय कार्यकारिणीचा सदस्य म्हणूनही त्या ठिकाणी काम करतो। तेव्हा हे संमेलन उदगीरमध्ये येण्यामागची पार्श्वभूमी तर आपल्याला या अगोदर मी विशद केलेली आहे, तेव्हा आमच्या या संस्थेतले सर्व पदाधिकारी, मग प्राध्यापक मनोहरराव पटवारी असतील सचिव या संस्थेचे, माजी आमदार आहेत बसवराज पाटील नागराळकर असतील, महादेवप्पा नौबद्दे असतील, आमच्या संस्थेचं हिरक महोत्सव वर्ष म्हणून हा उत्सव या ठिकाणी साजरा करतानाचा सर्वांच्यामध्ये विशेष आनंद आहेच, पण उदगीरच्या साहित्य आणि संस्कृतीमध्ये सतत कार्यरत असलेल्या आमच्या सर्व साहित्यिक साहित्यरसिक बंधू भगिनींनी यात स्वतःला झोकून देऊन काम करायला सुरुवात केलेली आहे। साधारणपणे 42 वेगवेगळ्या समित्या या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत, या 42 समित्यांच्यामध्ये उदगीर आणि लातूर जिल्ह्यातल्या अनेक, म्हणजे ज्याला ज्या समितीमध्ये काम करायचं आहे, ज्याची जशी इच्छा आहे त्या पद्धतीनं त्याला या ठिकाणी जबाबदारी देण्याचं काम आम्ही संयोजक म्हणून या ठिकाणी करत आहोत, त्यामुळे निश्चितच ही सगळी तयारी अवघ्या या संमेलनाचं विकेंद्रीकरण केलं, एकत्र म्हणजे एका संस्थेने आयोजित करण्यामागचा हेतू या संस्थेचं हिरक महोत्सवी वर्ष तर आहेच। मी आपल्याला सांगू इच्छितो की हे संमेलन आमची संस्था एकटंही करू शकली असती पण त्याला काही महत्त्व आलं नसतं। स्वागत अध्यक्ष म्हणून मंत्री असलेले नामदार संजयजी बनसोडे हे पण ते करू शकले असते पण त्यालाही काही महत्त्व प्राप्त झालं नसतं, मर्यादा आल्या असत्या, विशेषतः या साऱ्या मर्यादा ओलांडून सगळ्या घटकाला सोबत घेऊन हे संमेलन यशस्वीपणाने पार पाडावं असे आमचे प्रयत्न आहेत। संमेलनातलं विशेषत्व ही आहे की भावी पिढ्या बुद्धिमान झाल्या पाहिजेत, सुसंस्कारित झाल्या पाहिजेत, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया समोर आली, प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आला, फोनच्या बाहेर आत जायला लोक तयार होत नाहीत, बालकांच्या पासून ते आपलं
बुद्धी जोपर्यंत काम करत नाही तिथपर्यंतचे सगळेच माणसं आज या 21व्या शतकातल्या या इंटरनेटच्या युगाशी जोडल्या गेलेल्या आहेत. पण या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं किमान लातूर जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांच्यापर्यंत हाही संदेश गेला पाहिजे की साहित्य वाचन असेल, साहित्याचं लिखाण असेल, मानवी जीवनाला घडवण्याचं काम करतं. आणि म्हणून हे साहित्य संमेलन एक आगळं वेगळं व्हावं त्यासाठी विशेषतः बाल कुमार साहित्य या ठिकाणी त्याच्यासाठीचं स्वतंत्र दालन उभं राहणार आहे. गझलकट्टा पहिल्यांदा नाशिकमध्ये झाला, तो गझलकट्टा नाशिकच्या नंतर उदगीरमधल्या या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अत्यंत चांगला झाला पाहिजे. मुख्य व्यासपीठावर मुख्य व्यासपीठावर करण्याचा आमचा प्रयत्न होता, परंतु मुख्य व्यासपीठावर पहिल्यांदा दुसऱ्यांदाच या ठिकाणी होत असल्यामुळं गझलेसाठी अजून संधी मिळाली नाही. पण त्या दिशेनं आपण जातोय, एक स्वतंत्र व्यासपीठ, स्वतंत्र दालन त्यासाठीचं इथं उभं करून एका उंचीवर हा गझलकट्टा घेऊन जाऊन भविष्यात येणाऱ्या एक दोन वर्षातल्या किंवा एक दोन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातल्या संमेलनामध्ये गझलकट्टा हा निमंत्रिताचा झाला पाहिजे. त्या दिशेची वाटचाल या निमित्ताने इथून होईल असा मला विश्वास वाटतो. आपल्याला सांगताना मला आनंद वाटतो या ठिकाणी की दलित साहित्याची सुरुवात अत्यंत दमदारपणे ज्यांनी सुरू केली ते आमच्या या उदगीरच्या भूमीतले आहेत. अहमदपूर तालुका, उदगीर तालुका, जळकोट तालुका, म्हणजे लातूर जिल्ह्यातलेच ते आहेत. प्रल्हाद इरबा कांबळे, सोनकांबळे, प्रयी सोनकांबळे म्हणून आपण सर्वजण त्यांना ओळखतो. ते प्रयी सोनकांबळे आमच्या भूमीतले आहेत याचा विशेष आनंद आम्हाला होतो आहे. त्यांचाही सन्मान, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा सन्मान या ठिकाणी करण्याचा मनोदय आम्ही संस्थेने या ठिकाणी केलेला आहे. आणि निश्चितच असा गौरव या ठिकाणी होणं ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. तर सर्वात पहिल्यांदा रामभाऊंनी सांगितलं की आम्ही विकेंद्रीकरण करत आहोत, म्हणजे कुठल्या एका संस्थेचं संमेलन आहे असंही म्हणता कामा नाही, कुठल्या पालक स्वागताध्यक्षाचं आहे, हे लातूर जिल्ह्याचं तरी किमान संमेलन, जिल्ह्यातल्या प्रत्येकाला हे माझं संमेलन आहे आणि तसं वाटायला सुरुवात झालेली आहे. रामभाऊ, आम्हाला माहीत नाही आम्ही कुठल्या कमिटीवर आहोत की नाही किंवा यायची अपेक्षाही नाही, पण एक असं वाटतं की हे आपलं संमेलन आहे तुमच्यामुळं, तुमच्यासारख्या सर्व मित्रांमुळं. माझे मित्र रामभाऊचे सहकारी रामदास केदार पण आहेत. रामदासजी काय सांगाल? 95 अखिल भारतीय साहित्य संमेलन उदगीरमध्ये होत आहे याचा आनंद मला तर आहेच, पण हे एक अशा संमेलनाचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे, तीन भागामध्ये इथल्या मातीतली माणसं वावरतात. कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू आणि मग हा महाराष्ट्र असेल. बाहेरून येणाऱ्या पर्यटकांची एक उत्सुकता या उदगीर शहरासाठी याच्यासाठी आहे की इथं तिरंगी झेंडा ध्वजाचं कापड तयार होतं, या ठिकाणी वेगळा आडकिता तयार होतो. या ठिकाणी इतकंच नाही तर पर्यटन स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे, एक वेगळेपण या ठिकाणी आहे. आनंदाची दुसरी बाब एक या ठिकाणी सांगावं असं वाटतं, साहित्य संमेलनामध्ये अनेक वाद निर्माण होतात अध्यक्षाच्या पदावरून, पण पहिलं साहित्य संमेलन आहे की बिनवादाचं आहे, त्यानंतर स्वागत अध्यक्षसुद्धा बिनावादाचाच आहे. इतकंच नाही, यावर्षी एक आम्ही नाविन्यपूर्ण एक उपक्रम असं एक ठरवलेलं आहे सर्वानुमते की जे आत्तापर्यंत 95 म्हणजे 94 अध्यक्ष झालेले आहेत त्या 94 अध्यक्षांची संपूर्ण माहिती या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे ज्यांना अजूनही माहीत नाही की पहिला अध्यक्ष कोण होता, काय होता आणि कोण होता, काय लेखन होतं, पहिल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाची संपूर्ण माहिती इथे मिळणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा आत्तापर्यंतच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये फक्त एक दिवसाचा ती 6 तासाचा बालमेळावा होत होता, पण आमच्या टीमनं म्हणजे इथल्या सगळ्या साहित्यिकांची लातूर जिल्ह्याची परिस्थिती पाहून, बालसाहित्यिकांची परिस्थिती पाहून विंग निर्माण केली आणि 2 दिवसाचा एक दिवस संपूर्ण इथल्या टीमवर सोडून दिलं त्यांनी की तुम्हाला तो अधिकार आहे घ्या बालकुमारचा. आणि ते पण होणार आहे, बाहेरून विद्यार्थी जोडले जाणार आहेत, मुलं बाहेरली जोडली जाणार आहेत, त्यामध्ये कवी असणार आहेत,
आंतरराष्ट्रीय लेवलचा बालमेळावा हा पहिल्यांदा उदगीरला होतो आहे, याचा आनंद आहे. आम्ही खरं तर महाराष्ट्रातून एक वेगळी ओळख उदगीरची निर्माण होणारी आहे. तुम्ही एक प्रश्न निर्माण केलात की आम्ही कोण्या कमिटीवर आहोत का नाही, पण मी आजही सांगतो तुमच्याकडे बऱ्याचशा इथल्या मुख्य भूमिका आहेत. आमचे रामभाऊ म्हणा किंवा इतर तुम्ही सगळे चर्चा केलेली आहे की हे लातूर जिल्ह्याचं संमेलन आहे, लातूरची माती वेगळी नाही आणि उदगीरची माती वेगळी नाही. तर नक्की माझ्या म्हणण्याचा अर्थ वेगळा कळला, तर रामभाऊ म्हणजे मीच आहे असं मला वाटतं, तुम्ही म्हणजे मीच आहात. आम्हाला प्रत्येकाला वाटायला की हे माझं संमेलन आहे, प्रत्येक जण याच्याशी जोडलो आणि मला वाटतं की मी प्रत्येक कमिटीत नाही मी स्वागत अध्यक्ष आहे. ही प्रत्येकाची प्रातिनिधिक भूमिका मी यजमानाच्या भूमिकेत आहोत आज. हां, यजमानाच्या भूमिकेत आहोत. ते माझं तुमचं आपलं संमेलन आहे. माझ्यासोबत विक्रम हालकेकर आमचे मीडियाचे प्रतिनिधी आमचे आहेतच, रसूल दापटान आमचे मित्र कवी मित्र पत्रकार आहेत. रसूलजी काय म्हणाल? उदगीर या ऐतिहासिक व सांस्कृतिक नगरी असलेल्या उदयगिरी महाविद्यालयामध्ये 95वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन येत्या एप्रिलमध्ये 22, 23, 24 या तारखेला होत आहे. त्या अनुषंगाने उदयगिरी महाविद्यालयाचा संपूर्ण स्टाफ, इथल्या मराठवाडा साहित्य परिषदेचे शाखेचे सर्व सभासद आणि इथले सर्व साहित्यिक कामाला लागलेले आहेत. वेगवेगळ्या समित्या या ठिकाणी गठीत झालेल्या आहेत. त्या समितीच्या माध्यमातून संमेलनांची माहिती ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे. विशेष म्हणजे उद्यापासून संमेलन आपल्या दारी म्हणून आम्हा एक अभिनव उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. 95 हे साहित्य संमेलन असल्यामुळं 95 शाळांमध्ये जाऊन आम्ही कथाकथन त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या माध्यमातून संमेलनाचे व्याप्ती महत्त्व त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षकांना आणि त्या गावातील लोकांना आम्ही त्या संमेलनाशी जोडून घेणार आहोत. त्यामुळं निश्चितच हे संमेलन 94 संमेलनापेक्षा 95 संमेलन हे अगदी आगळं आणि वेगळं असं होणार आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही उदगीरकर म्हणून या संमेलनामध्ये काम करत आहोत. स्वतःला झोकून देऊन प्रत्येकजण काम करत आहे. आदरणीय रामभाऊ तिरुके, बसवराज पाटील नागराळकर यांच्यासारखी झोकून देऊन काम करणारी मंडळी या ठिकाणी आहे. त्यांनी पूर्ण स्वातंत्र्य आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळं निश्चितच हे संमेलन एक ऐतिहासिक संमेलन म्हणून या ठिकाणी इतिहासामध्ये नोंद होणार आहे. धन्यवाद. मी सांगितल्याप्रमाणे मी उदगीरकर नाही किंवा मी अहमदपूरकर नाही, मी लातूरकर म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत, म्हणजे अधिक यशस्वी होईल. माझ्याकडे निळकंठेश्वर समाचारचे जुनं वृत्तपत्र आहे, त्याचे संपादक आमचे मित्र विक्रम हालकेकर आहेत. विक्रमजी, इलेक्ट्रॉनिक मीडियाची जबाबदारी आम्ही सांभाळतो आहे. माय मराठीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न आहे संमेलन आमच्या परीनं. प्रिंट मीडियाची तुमचं काय रोल आहे किंवा तुमचं काय नियोजन आहे संमेलनाच्या बाबतीत? उदगीरसारख्या ग्रामीण भागात अखिल भारतीय स्तरावरील हे मराठी साहित्य संमेलन होत असल्यानं एक अगोदर या भागातील नागरिकांना इतका मोठा आनंद आहे. मग या साहित्य संमेलनाची चर्चा फक्त केवळ आपल्या लातूर जिल्ह्यातच न होता पूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात जाण्यासाठी सर्वच वर्तमानपत्रांनी योग्य पद्धतीनं त्याला प्रसिद्धी देत असल्यामुळं उदगीरचं नाव जगात पोहोचत आहे. आणि त्यामुळं वर्तमानपत्रांच्या सर्वच वर्तमानपत्रांच्या प्रतिनिधींनी जे या संमेलनासाठी जी प्रसिद्धी देत आहेत ती अतिशय स्तुत्य आहे. आणि त्यामुळं हे संमेलन जागतिक पातळीवर नेऊन पोहोचविण्याचं काम इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाबरोबरच मुद्रित माध्यम देखील पसरवत आहेत. त्यामुळं मुद्रित माध्यमाचंही योगदान या कामामध्ये फार मोठं आहे. आणि आपल्या दुसरं एक महत्त्वाचं, आपल्या लातूर जिल्ह्याची ओळख अगोदरच सांस्कृतिक चळवळ असेल साहित्यिक चळवळ हे लातूर जिल्ह्यात फार मोठी आहे. आणि या निमित्तानं आत्ता आमचे नेते मार्गदर्शक रामभाऊ तिरुके यांनी सांगितल्याप्रमाणे की ग्रामीण भागातल्या बालकांना युवकांना या साहित्य संमेलनामुळे त्यांच्यावर जे होणारे संस्कार आहेत ते कशातच मोजता न येणारे संस्कार आहेत. तर या संस्काराच्या निमित्तानं हे संमेलन आम्हाला प्रेरणादायी ठरणार आहे. तर ह्या माहिती तंत्रज्ञानामुळं
जग जवळ आलं, संपूर्ण जग एक ग्लोबल व्हिलेज बनलं हे जरी खरं असलं तरी याच माहिती तंत्रज्ञानानं वाचन आणि लेखन संस्कृती लोप पावली रामभाऊ. आणि आपण म्हणजे मुलं शिक्षित व्हायला लागले पण सुसंस्कारित व्हायचं शिक्षण देणारं हे संमेलन असतात, संमेलनासारखे कार्यक्रम असतात. आणि तुमची अतिशय कल्पकता, तुमचं नियोजन हे सगळं पाहिल्यानंतर संमेलन यशस्वी होणारच यात तीळ मात्र हे शंका नाही. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून हा पर्वत उचलायचाच आहे. संमेलनाचे दुसरे काही रामभाऊचे उजवे डावे हात आता असे हजारो हात आहेत पण मराठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य आमचे मित्र धनंजय गुडसुळकर आहेत, विवेक होळसमरे आहेत, शाखेचे उपाध्यक्ष आहेत आणि अतिशय म्हणजे कष्टाळू लोक म्हणजे निस्वार्थपणे कष्ट करणारे. आपण काय सांगाल धनंजयजी? आत्ता आदरणीय रामभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि आमच्या ज्या टीमनं सगळं सांगितलं आपल्याला की त्याप्रमाणेच हे संमेलन म्हणजे आमचं मराठवाडा साहित्य संमेलन हे अखिल भारतीयच्या तोडीचं झालं होतं. आता हे अखिल भारतीय संमेलन जागतिक तोडीचं होईल याबद्दल आम्हाला संयोजक म्हणून उदगीरकरांच्या मनात म्हणजे आपण उदगीरकर म्हणताना सगळा लातूर जिल्हा असा अभिप्रेत धरतो बरं का. उदगीरकर हा शब्द जरी असला तर त्याबद्दल आम्ही म्हणजे पूर्ण खात्री बाळगून आहोत. दुसरं महत्त्व म्हणजे अनेक संमेलन या संमेलनाच्या अनेक वैशिष्ट्यापैकी यावर्षीचा बाळमेळावा हे या संमेलनाचं खूप मोठं वैशिष्ट्य असणार आहे. म्हणजे जवळपास 1.5 दिवस आपण या बालमेळाव्यासाठी देत आहोत आणि या बालमेळाव्याच्या माध्यमातून सगळ्यात आपल्यापुढे जो मोठा प्रश्न आहे की नवीन पिढी वाचत नाही, मोबाईलच्या बाहेर येत नाही, तर ते आपल्याला सिद्ध करण्याची आणि त्या पिढीला वाचनाला लावण्याची जबाबदारी आम्ही या संमेलनाच्या माध्यमातून या पुढच्या पिढीसाठी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं साहित्य महामंडळ असेल या कार्यक्रम या संमेलनाचे आयोजक संस्था उदयगिरी महाविद्यालय असेल आणि एक कुटुंब या सगळ्यांना आम्ही धन्यवाद देऊ. आम्ही एक शिक्षण क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते म्हणून की आम्हाला त्यांनी बालकांसाठी खूप वेळ दिलेला आहे आणि त्यामुळे हा 1.5 दिवसाचा वेळ अधिकाधिक कसं सत्कारणी लावता येईल, यामध्ये मान्यवर कसे बोलवता येतील आणि हेच करत असताना या भागातील या परिसरातील या नव्या चिमुकल्यांना या व्यासपीठावर संधी कशी देता येईल. म्हणजे राजेसाहेब तुम्हाला सांगत असेल तुम्ही अखिल भारतीय संमेलन वयाच्या कितव्या वर्षी पाहिलं माहीत नाही, आम्हाला 25-26 वर्ष लागलं वयाच्या वर्षी पाहायला. तर या 8-10 वर्षाच्या मुलांना हे संमेलन पाहायलाच नाही तर व्यक्त व्हायची संधी मिळणार आहे हे आमच्या संमेलनाचं वैशिष्ट्य असणार आहे. अत्यंत महत्त्वाकांक्षी आहे रामभाऊ हा तुमचा निर्णय बालकांसाठी कारण तेच वय असतं पुढे काय संस्कार होणार आहेत. आणि मी शब्द देतो की माय मराठी जे तो आता चित्रांकन करणार आहे ते आम्ही जास्तीत जास्त त्या तुमच्या बाल मेळ्याचंच करू कारण आपल्या माध्यमातूनही लाखो करोडो बालक ते बघतील, आदर्श घेतील कदाचित. विवेकजी, विवेक होळसमरे, आपण काय सांगाल? दो हंसों का जवड़ा जाना मैं म्हणतो असे आमच्या या साहित्य संमेलनाचे ज्यांनी साहित्य संमेलन इथं ओढून आणलं ते बसवराज पाटील कार्याध्यक्ष आणि रामभाऊ तिरुके उदगीर शाखेचे आमचे तालुकाध्यक्ष यांनी ह्या साहित्य संमेलनाचं आगळं वेगळं करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यांना साथ आमचे मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे साहेब यांनी दिलेलं आहे. आणि हे संमेलन ह्या सीमावर्ती भागामध्ये सीमा भागामधील जास्तीत जास्त लोक या संमेलनामध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न विशेषतः या संमेलनामध्ये केला जाणार आहे आणि हे एक वेगळंपण या ठिकाणी निर्माण होणार आहे. तसंच बालकांसाठी खूप मोठं इथं संधी निर्माण केलेली आहे आणि ह्या साहित्य ही खरं म्हणजे लोकशाहीचा खूप मोठा वाहक आहे आणि हे लोकशाही यशस्वी करण्यासाठी अतोनात पुढे म्हणजे दिवसेंदिवस हिचं म्हणजे जास्तीत जास्त ती फोफावत जाण्यासाठी साहित्यामधून निर्मिती व्हावी आणि ती पुढे जावं यासाठी आम्ही कविकट्टा म्हणून एक वेगळा असा जास्तीत जास्त लोकांना सामावून घेण्याचा प्रयत्न कविकट्ट्याच्या माध्यमातून केलेला आहे. जवळपास 300 कवी या कविकट्ट्यामध्ये सामील करून घेण्याचा आणि 3 दिवस सतत चालवण्याचा प्रयत्न या साहित्य संमेलनामधून झालेला आहे आणि आमच्या भागातल्या साहित्यिकांना खूप मोठी संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमचे कार्याध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष यांचा आहे. धन्यवाद. याला जोडून बालकांबद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला या निमित्तानं सांगायची की हे 95 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे
आपण कितीही प्रयत्न केला तरी मर्यादित विद्यार्थ्यांची संख्या इथं उपस्थित असेल. मग उरलेल्या विद्यार्थ्यांचं काय हा प्रश्न आमच्याकडे उभा राहिला. आणि यातूनच आम्ही 95व्या साहित्य संमेलनानिमित्त 95 कथाकथन असा उपक्रम मुलांसाठी आयोजित केलेला आहे. आणि यामध्ये मराठवाड्यातील बालसाहित्यिक असतील. आणि हे करत असतानाच आमच्या शिक्षक बांधवांना यामध्ये प्रेरित करायचं आणि त्यांनी मुलांसाठी कथा सांगायच्यात. याचा दोन उद्देश होतील. मुलांना कथा ऐकायला मिळतील, अखिल भारतीय साहित्य संमेलनाची चर्चा तिथं होईल, वातावरण निर्मिती तर होईलच, मुलांना चांगले कथाकार ऐकायला मिळतील, त्या कथा ऐकायला मिळतील. आणि त्याचबरोबर ह्या संमेलनाशी ते जोडले जातील. सगळ्या जगातल्या मुलांना आपण जर कनेक्ट होत करत असू, म्हणजे त्या बालमेळ्यामध्ये आपण 16 देशातली बालकंच ऑनलाईन सहभागी होणार आहेत, तर त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातली या परिसरातील मुलं त्याच्यामध्ये सहभागी निश्चित होतील. याचबरोबर त्यांच्या सादरीकरणासाठी जो आपण वेळ देणार आहोत त्यासाठीची ही माहिती आम्ही या कथाकथनाच्या माध्यमातून संमेलनाची माहिती देणार आहोत. या उपक्रमाला आम्ही संमेलन आपल्या दारी असं नाव दिलेलं आहे आणि त्या उपक्रमाची सुरुवात आपण उद्यापासून करत आहोत. तर रसिक श्रोते हो, ही संमेलन पे चर्चा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि ह्या चर्चा सातत्यानं, कारण आमचं ते दायित्व आहे, कारण चॅनल याच भूमीतला आहे आणि महाराष्ट्राच्या घराघरात ही भूमिका काय चालू आहे नेमकं हे पोहोचवण्यासाठी मी सातत्यानं इथं रामभाऊ येणारच. तुमचा आदेश शिर सावंदे आहे किंबहुना ते आमचं कर्तव्यच आहे. आपल्या सर्वांच्या आभार म्हणजे आभाराची औपचारिकता सुद्धा खरं तर गरज नाही, एकच कुटुंबातले आहोत. माय मराठीच्या रसिकांच्या वतीनं आपल्या सर्वांचं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय जगत.